जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाजी यूट्यूब चॅनल उमेश क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण लायरिकल व्हिडिओ एडिटिंगचा पार्ट 2 आहे मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओचं पूर्ण मटेरियल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि ह्या व्हिडिओचं जे आपण इफेक्ट वापरला त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर त्याला पासवर्ड आहे मित्रांनो, आणि पासवर्ड जो आहे आपला 2 स्टेपमध्ये दाखवला जाणार आहे व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. आपल्या आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे तो पासवर्ड मिळून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन झालं. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती आपण रोजच्या व्हिडिओचं जे मटेरियल असतं ते मटेरियल देतात. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन मित्रांनो. चला तर मित्रांनो, थोडा वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग कडक व्हिडिओ एडिटिंगला. मित्रांनो, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. प्लीज मित्रांनो, आजचा व्हिडिओ येतो व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत केली, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. प्लीज मित्रांनो, व्हिडिओ कमीत कमी 2.5 सेकंदाच्या वरती पहा. जुदा हो गए माना मगर ये जान लो जाना कभी मैं याद आऊं तो चले आना तुम्हें. तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. त्यानंतर सिम्पली आपल्याला आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे, हे अलाइट मोशन ॲप सिम्पली आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे अलाइट मोशन ॲप अशा प्रकारे ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपली ते प्लसवाला आयकॉनवरती सिम्पली टच करायचं आहे. आणि इथून आपल्याला एक रेश सिलेक्ट करायचं. रेश विचारतील इथून आपल्याला 4.5 आहे इंस्टाग्राम रेश सिलेक्ट करायचं आहे. आपल्या प्रोजेक्टला जे नाव द्यायचं ते नाव द्यायचं आपल्याला. तर मी देतो पार्ट सेकंड. इथून 720 ठेवायचं आहे 30 आणि बॅकग्राऊंड ब्लॅक करून क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायचे. त्यानंतर मित्रांनो, आपण सिम्पली इथे प्लसवाला आयकॉनवरती टच करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. तिथे व्ह्यू ऑलवरती जायचं. व्ह्यू ऑलवरती गेल्यानंतर तुम्हाला एक जी काही तुमची इमेज असेल तर ती इमेज तुम्हाला सिम्पली इथून ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर मी करतो. तर ही इमेज अशा प्रकारे मी ॲड केलेली आहे. त्यानंतर सिम्पली इथे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर जायचं. ह्या 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन इमेज अशा प्रकारे मोठी करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, पाहू शकता इथपर्यंत एडिटिंग झाले. त्यानंतर आपले सिम्पली प्लसवाला आयकॉन टच करून ऑडिओवरती जायचं आहे. इथून आपलं जे ऑडिओ असेल तर ते ऑडिओ आपल्याला इथून सिम्पली इन्सर्ट करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सिम्पली इथून अल्बम्सवरती जायचं आहे. इथून आपल्याला जो काही अल्बम असेल आपला तर त्यावरती जायचं. त्यावरती आपल्याला आपले व्हिडिओ एडिटिंग म्हणजे जे सॉन्ग असेल तर ते सॉन्ग मिळून जाईल. तर आता मी जातो त्या अल्बमवरती. आपलं जे अल्बम म्युझिक या ऐक ना, तुम्हाला आवडते तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे. This song for my आपल्याला इन्सर्ट करून घ्यायचं. त्यानंतर पाहू शकतो इथपर्यंत गाणं आहे. त्यासाठी आपल्याला आपली जी इमेज आहे त्या इमेजवरती टच करायचं सिम्पली. तर ह्या इमेजवरती आपल्याला टच केल्यानंतर मित्रांनो आपली ही जी इमेज आहे अशा प्रकारे शेवटपर्यंत न्यायचं आहे. आणि इथून ह्या ऑप्शनवरती सिम्पली टच करून घ्यायचं आहे जेणेकरून आपली इमेज शेवटपर्यंत येईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सिम्पली या इमेजवरती टच करायचं आहे. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे. इथे मूव्ह अँड ट्रान्सफरवर जायचं आहे. इथून एक सिम्पली आपल्याला एक इथे आपलं सोला आयकॉन द्यायचं आहे. आणि इथून अशा प्रकारे इमेज इकडच्या साईडला घ्यायची मित्रांनो, जेणेकरून आपली मधली लाईन आली पाहिजे मित्रांनो. आपण साईडला घेऊ, त्याच्यात मधली लाईन आली तरच आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे इकडे सर्केल. सिम्पली लास्टला जायचं. इथे एक आपल्याला हा आयकॉन द्यायचा आणि इथून अशा प्रकारे इमेज आपली घ्यायची मित्रांनो अशा प्रकारे. त्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे इमेज आपली सेट झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथून आता बीट मार्क द्यायचं आहे. मगर ये जान लो जाना कभी मैं याद आऊं तो चले आना तुम्हें मैं भूल जाऊंगा ये बातें दिल में ना आना कभी मैं याद आऊं तो चले आना. तर पाहू शकता मी बीट मार्क कुठे दिलेले आहेत. पहिला बीट मार्क जो आपल्याला तो 3.28 सेकंदाला एक द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला परत 7.9 सेकंदावरती एक द्यायचा आहे. आणि ते 14.12 सेकंदावरती एक द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला जो पुढचा बीट मार्क आहे
तो आपल्याला 27.22 सेकंदावरती जायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा प्लसवर आयकॉनवर टच करायचं. इथे टेक्स्टवरती जायचं आहे. इथं आपल्याला सर्च करायचं आहे की जुदा हम हो गए जाना. हो ए माना. त्यानंतर इथं आपल्याला सिम्पली एक फॉन्ट घ्यायचा. जर मी हा लेमन रेग्युलर घेतो. त्यानंतर आपल्याला सिम्पली हा फॉन्ट अशा प्रकारे व्यवस्थित इथून सेट करायचा आहे. तर सिम्पली याला 18 ठेवायचं आहे. इथून आपल्याला सिम्पली एक कलर देऊन घ्यायचा कोणतासुद्धा. तर मी रेड देतो. प्ले ओकेवरती टच करायचं आणि हे अशा प्रकारे खाली घ्यायचे. त्यानंतर सिम्पली आपल्याला इथे हे ऑप्शन वाटतं बॉर्डर अँड शॅडो यावरती जाऊन याचा स्ट्रोक जो आहे तो अनेबल करायचा आहे. आणि स्ट्रोक याला थोडाच द्यायचा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथून सिम्पली हे शॅडोसुद्धा अनेबल केल्यानंतर याला शॅडोसुद्धा अशा प्रकारे देऊन घ्यायची. इथून शॅडो अनेबल करायची, शॅडोसुद्धा देऊन घ्यायची मित्रांनो. तर इथे प्लसवाला आयकॉन देतो आणि इथून थोडीशी अशा प्रकारे शॅडो देऊन घ्यायची. त्यानंतर मित्रांनो आपण हे जो टेक्स्ट आहे तो पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर आपला जो बिटमार्क आहे पहिला फ्रंटवाला, या बिटमार्कवरती जायचं आणि हे ऑप्शनवर टच करायचं आहे. अशा प्रकारे सर्व बिटमार्कपर्यंत जायचं आहे आणि तिथून अशा प्रकारे पार्ट कट करून घ्यायचं मित्रांनो, जेणेकरून आपलं सॉन्ग जे ते तिथपर्यंत येईल. तर पाहू शकतो इथे एक बिटमार्क देतो आणि इथे ह्या ठिकाणी एक बिटमार्क द्यायचा मित्रांनो आणि त्यानंतर इथे एक बिटमार्क द्यायचा. पाहू शकता अशा प्रकारे बिटमार्क दिल्यानंतर आपल्याला सिम्पली आता इथून जे सॉन्ग आहे ते आपल्याला ऐकून इथं आपल्याला टेक्स्टवरती जायचं. इथून सिम्पली आपल्याला मगर जान लो जाना हे सर्च करून घ्यायचं. तर सर्च केल्यानंतर इथून सिम्पली आता आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा. तर मी निळा कलर देतो. पाहू शकतो हे सुद्धा शेड झालेलं. त्यानंतर तर इथे सुद्धा आपल्याला टेक्स्टवरती जायचं आहे. इथे आपल्याला टाईप करायचं आहे की कभी मैं याद आऊ तो चले आना हे टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो यातून आपल्याला कलर जो आहे तो कलर कोणता चेंज करून घ्यायचा थोडासा. त्यानंतर याला अशा प्रकारे सेट करायचं, थोडंसं अशा प्रकारे वरती घेऊन टाकायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता इथून पुढं तर इथून आपण ऐकून तर इथं आपल्याला टाईप करायचं आहे तुम्हें मैं भूल जाऊंगा. भूल जाऊंगा बातें दिल में ना लाना. त्यानंतर याचा कलर जो आहे तो कलर आपल्याला बदलून घ्यायचा. त्यानंतर हे अशा प्रकारे वरती घेऊन टाकायचे. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर आपल्याला सिम्पली इथून आपण हे जे टेक्स्ट आहे हे टेक्स्ट आपल्याला इथून सिम्पली कॉपी करून घ्यायचे मित्रांनो. इथून कॉपी करून घ्यायचे किंवा टच करायचे आणि आता आपल्याला इथे या ठिकाणी हे टेक्स्टला त्यासाठी टेक्स्टवर जायचं आहे. हे टेक्स्ट डिलीट करून घ्यायचं मित्रांनो. पुन्हा हे जे टेक्स्ट आहे हे टेक्स्ट पेस्ट करायचं. त्यानंतर याला जे कलर अशा प्रकारे चेंज करून टाकायचं. त्यानंतर मित्रांनो थोडंसं आपण याला अशा प्रकारे करूया सेट. थोडंसं अशा प्रकारे वरती घ्यायचं. कलर आपल्याला याचा जो आहे तो कलर आहे ना आपल्याला ब्ल्यू करायचा अशा प्रकारचा. आपण पाहून घेऊया मध्ये आपण कुठं ब्ल्यू दिलेला नाही ना. हां तर मित्रांनो आधी इथे आपल्याला जे नाव टाईप करायचं आहे ते नाव आहे. मी टाईप करतो तुम्ही बघा. तर हे नाव आहे. त्यानंतर याचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट आपल्याला हा फॉन्ट नको, आपण हा फॉन्ट घेऊया. त्यानंतर याचा जो कलर आहे तो कलर आपल्याला आता
रेड करायचं अशा प्रकारे. नंतर हे जो टेक्स्ट आहे अशा प्रकारे सेट झालेलं आहे. त्यानंतर याला मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जायचं. अशा प्रकारे थोडंसं खाली घ्यायचं आणि इथून थोडंसं मोठं करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला सिम्पली पहिल्या याच्यावरती यायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला सिम्पली इथून आपल्याला सिम्पली इफेक्टवरती जायचं आहे. ॲड इफेक्टवरती जायचं आहे. इथून आपल्याला सिम्पली ड्रॉइंगवरती जायचं आणि इथून हा जो इफेक्ट आहे हा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपली इथे स्टार्टिंगला एक प्लस द्यायचं आणि इथे थोडंसं एंडिंगला इथून असा इथे एक प्लस द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सॉरी हा मायनस करून घेऊया. आपल्याला एंडला यायचं आहे. याला इथून अशा प्रकारे प्लस द्यायचं आहे. त्यानंतर याला सुद्धा थोडंसं एंडिंगला येणार इथून अशा प्रकारे प्लस द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे यायचं आहे आणि याची जी एंड पोझिशन आहे ही एंड पोझिशन अशा प्रकारे 0 करायची पूर्ण. तर पाहू शकता अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो परत याच्यावर जायचं, इफेक्टवर जायचं, ॲड इफेक्टवर जायचं. पुन्हा आपल्याला इथून ऑपेसिटी अँड व्हिजिबिलिटी यावरती गेल्यानंतर इथून आपल्याला फेड इन फेड आउट हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर त्याचं इन जो आहे तो पूर्णपणे 0 करायचा आणि आउट जो आहे आपल्याला 28 करून घ्यायचा किंवा 30 केला तरी चालेल. तर मी 28च करतो. तर पाहू शकता अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर सिम्पली आपल्याला या ऑप्शनवर टच करायचं, इफेक्ट जायचं आहे. इथून कॉफी इफेक्ट करायचं आहे आणि सिम्पली इथून सर्व याला पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर मी पेस्ट करतो अशा प्रकारे सर्व नावाला आपल्याला पेस्ट करायचं. तर मी पेस्ट करतो. तर मी सगळीकडे पेस्ट केलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपले सिम्पली प्लसवाला आयकॉन टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. व्ह्यू ऑलवरती जायचं. व्ह्यू ऑलवरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथून आता आपलं जे तुम्हाला एक इफेक्ट दिलेला आहे तर तो इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. तो जो इफेक्ट थोडा सर्च करतो मी. देवमातंड इफेक्ट आहे तर हा इफेक्ट तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचा. त्यानंतर याला अशा प्रकारे फिल स्क्रीन करायचं आहे. ब्लेंडिंग ऑप्शन लाईटनवरून स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर याचा पुढचा जो पार्ट असेल तर नाहीचे हा व्हिडिओ इथपर्यंत आहे. त्यासाठी आपल्या इथे ऑप्शनवर जायचं आहे आणि डुप्लिकेट लेअर ऑप्शनवर टच करायचं. नंतर याला अशा प्रकारे मागं खेचून घ्यायचं आहे आणि मागं खेचल्यानंतर तर इथपर्यंत अशा प्रकारे खेचून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो आपलं सिम्पली प्लसवाला आयकॉन टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. व्ह्यू ऑलवरती जायचं आणि इथून आपली जी बॉर्डर आहे ती बॉर्डर तुम्हाला ॲड करून घ्यायची मित्रांनो. बॉर्डर ॲड केल्यानंतर सिम्पली त्याची सुद्धा लेअर ड्युरेशन अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची. प्लसवाला आयकॉन टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आणि इथून आपला जो लोगो असेल तर तो लोगो आपल्याला इथून सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर हा जो लोगो आहे हा लोगो ॲड केल्यानंतर याला अशा प्रकारे मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जायचं. थोडासा बारीक करायचं आणि याला सिम्पली ती मूव अँड ट्रान्सफॉर्मवरती याला अशा प्रकारे इकडे असं सेट करायचं आहे. तर पुन्हा याला थोडासा बारीक करून घेऊया आपण आणि याला अशा प्रकारे इथे सेट करू. तर हा जो लोगो आहे त्यानंतर याची सुद्धा लेअर ड्युरेशन पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची. तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झाले. त्यानंतर सिम्पली आपल्या या ऑप्शनवर टच करायचं व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती जाऊन ऑल ऑप्शन सिलेक्ट करून घ्या जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले पडून जाईल. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या व्हिडिओचा पासवर्ड शो झालेले पासवर्ड टाकून मटेरियल डाउनलोड करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटूया उद्याच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ जय शिवराय.